ब्रह्मानंदं परमसुखं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याभिलक्षणम् एकं नित्यं विमलं अचलं सर्वदि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः श्रीस्वामी समर्थ महाराज की जय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ एकदन्ताय विघ्नाय वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ॐ मधुरं कर्णेभ्यः श्रूण्यां देवा शिवशङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शम्भो गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय भोले नमः शिवाय माझा शिव अभिषेक झालेला आहे. आम्ही दोघं जोडीने बसलो होतो शिव अभिषेक करण्यासाठी. आणि हे तीर्थ आहे जो आपण शिव अभिषेक केलेला असतो हे तीर्थ आपल्या घरातल्या व्यक्तींना द्यायचं आहे. चांगलं असतं त्यांच्या आरोग्यासाठी कारण की यामध्ये पंचामृत मिक्स केलेलं आहे आणि पंचामृत माहिती शरीरासाठी खूप चांगलं असतं कारण की यात सगळे पौष्टिक घटकच टाकलेले असतात.
म्हणून हे पंचामृत आपल्या घरातले सगळे व्यक्तींनी घ्यायचं. आणि शिव अभिषेक फक्त महाशिवरात्री म्हणून नाही केलं जात. जर तुम्हाला वाटलं सोमवारी करा, दररोज जमत असेल तर दररोज नक्की केला ना तर खरंच खूप चांगले. आणि म्हणता ना भोळा महादेव असतो आणि तो आपल्याला सगळं काही देतो. आणि माझा खरंच पहिल्यापासून श्रद्धा आहे मी महादेव, खरंच माझी पहिल्यापासून श्रद्धा आहे आणि मी नेहमी महादेवाची सेवा करते. आणि आता मी फराळ जे वगैरे बनवणार आहे त्याचा लॉग मी उद्याच टाकेल, कारण की अजून माझी भरपूर कामे बाकी राहिलेली आहे. पण मी आज स्पेशली तुमच्यासाठी हा लॉग बनवलाय, कारण की शिव अभिषेक, कारण की अजून तर दिवस पूर्ण गेलेला नाही. ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांनी नक्की शिवाची सेवा करा आणि आपल्याला त्याची फळप्राप्ती लवकरच प्राप्त होते. तर उद्या मी जे जे फराळ बनवलंय तर ते दाखवेलच तुम्हाला उद्याच्या भागामध्ये. आता फ्रेंड श्री स्वामी समर्थ बाय आणि हॅप्पी महाशिवरात्री.